तुम्ही जुडिओ मध्ये असा जुडिओ आणि आमच्या स्नेहासोबतची जोडी. तर जुडिओ मध्ये शॉपिंग करू. बघूया इकडे काय काय कलेक्शन आहे. वली तुम्ही काय उन्हाळ्याचे ना कॉटनचे कपडे बघूचे पोराटोरात. आणि हे बघा सोनम पण बरोबर आलेली आहे. हाय, तुम्ही काय घेतलं? काय ठरवलं? काय ठरवलं नाही. यावा जुडो आपलोच असा कोकणासारखं. हे बरोबर ना. तुमचं मेकओव्हर करूया. हा मस्त आहे ना. बघा पुढचं पण मस्त आहे. बघा मेकओव्हर करूया बाई. रात्री घालूया. होय ना. आणि गरम नाही होत त्याला. गरमीचे बरे. आज आपण दिसतो डबल मजा. बघा सगळी एवढी अजून एक रवली तिकडे शॉपिंग. चला आता व्हिडिओ सुरू करूया. या आहेत स्नेहा परब आणि परब किचन मध्ये तुमचं खूप खूप स्वागत. हो वहिनी, चला आपण बघूया शॉपिंगला. मुलांचे पहिले, नंतर बाकी. सोनमचाच बघितलं पण हा फोटो बघा मस्त. आपण पण हे लावून बघ सोनम. वहिनी हे कसं आहे बघा. दोन्ही कॉम्बिनेशन किती रुपयात सांगा? 1 ते 1.5 वर्षाचा बघा. है ना. मस्त आहे की नाही. जीन्स आणि खाली टी शर्ट. कॉटन टी शर्ट आणि सॉफ्ट अगदी. वहिनी बघा एक शर्टाचं कॉम्बिनेशन होताला. पण कॉम्बिनेशन बघायचं. पुढे अशी पानं अशी हलवतात ना, पाठी बघायचं असं कळतं ना. पण माका वाटतं मस्त आहे ना. काय बोलतात? घेऊचा विचारा. बघूया अजून. वहिनी बघूया हे कसं वाटतं. मस्त वाटतं ना भार्गवसाठी. तुमचं काय मत आहे खाली कमेंटमध्ये सांगा. मला तर वाटतंय की खूप छान आहे. त्याचा कलर मला आवडला. कलर आणि सॉफ्ट एकदम सॉफ्ट ना. स्वराजसाठी भार्गवसाठी वहिनीने काय पसंत केलं आणि स्वराजसाठी हिने काय पसंत केलं दाखवा दोघांनी. बघू दे. हा बघा आपल्या ट्रॅव्हलिंग मध्ये स्वराज झोपा काढतो. त्यांनी बाळूच पॅन्ट पण उकलल्या नाही बघ. होय ना. दाखव. अरे हो खाली तर बघूच नाही. आता दाखवा स्वराजसाठी हे आणि भार्गवसाठी हे. तुम्हाला कुठलं आवडलं ते कमेंट बॉक्स मध्ये सांगा. आता प्रयत्नानंतर वहिनी एक टॉप आवडलो. प्युअर कॉटन आहे ना. कसं वाटतं बघू दे. प्युअर कॉटन आहे ना. मग आवडलं घेऊचं विचारा. अजून थोडा बघूचा थांब. बाजू ठेवूया आवडलेलो हातात. होय ना. असंच करू आहे शॉपिंग करताना. जा आवडतं तर बाजू ठेवायचा. हा त्यातला 1 2 3 मोजायचा. होय ना. वहिनी याची ऑफर काय? 399 ला ना. कुठलंही घ्या. हा हे पण छान आहे. हो खरंच छान आहे. हा असं तुमच्याकडे कलर नाहीये. हा नेहमी तुम्हीच बोलता ना असं अशी साडी घ्यायची किंवा असे कपडे घ्यायचे ज्याचा आपल्याकडे कलर नसतात. असं माझा अंदाज आहे की हा नाही आहे कलर. हा आणि आपण जिथे जातोय त्याच्यासाठी मस्त ना लाईट. गरमी पण नाही होणार. डार्क कलर घेतले की गरमी शोषून घेते ना काळे कलर मध्ये. नाही हा खरंच छान वाटतोय. हा आवडलो. होय होय होय. तुका घेऊचो काय सांग. हे बघा कसं मस्ती चालली. हा पण छान वाटतो. खरंच लुक छान वाटतं. छान. कोणाच बघतात ओळखीचं वाटलं. हा पण कसं वाटतं सांगा. खरंच छान वाटतं. तो सांगतो स्मॉल साईज नाही आहे पण एल साईज थोडा अल्टर केला की होता ना. मस्त वाटतं ना. बघा मग लावून बघा. लावून तरी काय लावतंय. माझाच लुक सारख्या किती आहे बघा. लांब धर वर बघा. खरंच छान वाटतं. मी पण लावताय जोडी ना. कोणाचं चांगलं वाटतं तर कमेंट करा. माझ्या लावताय आता मागे. होय लाव. बरं आई तो गावलो. बरोबर आहे ना. दुर्वात काय असं हात पण बरोबर ठेवता ना. हा पुतळं बनलं. आमचं राहिलं आपलं राहिलं. तेव्हा तिकडे भार्गवची मजा मग काय चालली आहे मामा बरोबर. मांडीवर हात ठेवून. आता काय लाईन लावल्यात. केवढं बोज भरलं दाखवा. एवढं बोज भरलं ना. काहीतरी घ्यायचं. नेल पॉलिश. तिथं मगाचपासून नेल पॉलिश वर पण काय हो वहिनी किती शॉपिंग केली दाखवा बघूया. ही बघा उघडा. जोळवगडा भरला. बिल भरा. चला बिल कोण भरतलं तू ना. हे स्वराज बिल कोण भरणार आहे? स्वराज आणि भार्गव. हा बिल तू भरणार आहे ना. मम्मीची शॉपिंगच नाही. हो सगळं आत तू. आपलं बिल झालेलं आहे. किती झालं टोटल बिल? किती झालं रे? ती जोडी होय. हे बघा हे 2 स्नेहा दाखवा. 2 स्नेहा.
एक सरोज ट्रिपल S. अशा प्रकारे आपली कपड्यांची शॉपिंग झालेली आहे. आता उंची पोचत नाही तरी उंची पोचूचा प्रयत्न करता अगदी. बघा सोनम अशी येते जाते. तर आता परब किचनवर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला तो नक्की सांगा.